Tell me, have I lost my mind? Nowhere to go, so far from home. Is this what giving up feels like? I don't know, I don't know. Tell me, have I lost my mind? So I break these walls and hold my head up high, and I step my ground until the day I die. रामराम मंडळी, जय शिवराय मित्रांनो. तर आजच्या भागामध्ये आपण जाणार आहोत ठाणे जिल्ह्यातील एक गिरदुर्ग, जो थोडा ट्रेकर्सच्या हिशोबाने खूप मस्त आणि कठीण गड आहे. आणि हा जो किल्ला आहे हा 2300 फुटावर आहे. पण जास्त उंची नसली तरी तुम्हाला असं वाटत नसेल तरी पण हा डिफिकल्ट ट्रेक आहे. आणि अशा आपण चंदेरी गडावरती चाललो आहे. आणि चंदेरी गडावरती जाताना आपल्याला इथे येण्यासाठी 2 रस्ते आहेत. तर बदलापूर आणि वांगणी मार्गे तुम्ही इथे येऊ शकता. आणि बदलापूर आणि मागणी मार्गे जर आलात तर चिंचोली गाव तुम्हाला इथे लागेल. तिथेच आपण आलेलो आहोत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, चिंचोली गाव या साईडला आहे. आणि दुसरा रस्ता आहे तो पनवेल मार्गे. आणि पनवेल मार्गे येऊन तुम्ही हा गड करू शकता. तर तुम्ही इथे माझ्या बघू शकता, इकडे आपण आता जाणार आहोत. हा समोर जो दिसतो आहे हा चंदेरी गड आहे. चिंचोली गावामध्ये आम्ही आता ब्रेकफास्टसाठी थांबलो आहे. ब्रेकफास्ट नाही म्हणणार आम्ही जवळजवळ आता पोट भरून जेवून घेतो आहे. कारण वरती जेवणाची सोय वगैरे काही नाही आहे. त्यामुळे आम्ही इथेच आता भरपूर पोटभर खाऊन घेणार आणि मग ट्रेक स्टार्ट करणार. कारण खाली उतरायला किती वाजतील याची काही आयडिया नाही आहे. तर आता आम्ही खातो आहे पिठलं आणि भाकरी. पिठल्या भाकरीवर ताव मारणार आणि आता आपण आपल्या ट्रेकला स्टार्ट करणार आहोत. इथे तर आपण मागे इथे नाश्ता केला आहे त्यांच्या घरी. आणि जेवणासाठी पण आपण इथेच थांबणार आहोत. आणि ह्यातून त्यांनी सांगितलं की या रस्त्याने तुम्ही पुढे जा. आपण त्यांना वाटाड्या म्हणू शकतो. वाटाड्या घेतलेला आहे, गाईड घेतलेला आहे, जो आपल्याला ट्रेक करण्यासाठी हेल्प करणार आहे. कारण हा चंदेरी जो गड आहे, जो फर्स्ट टाईम जे कोण करतात ते रस्त्यात चुकतात. त्यामुळे आपण त्यांना याचा गाईड म्हणून घेऊन चाललो आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये आलो आहे आणि पाऊस गेला आहे, हिरवळ तशीच आहे. त्यामुळे चालताना जास्त थकायला होत नाही आहे. आणि क्लायमेट पण एक एन्जॉय करण्यासारखं आहे. तुम्ही बघू शकता, इथून पण गड दिसतो आहे. इथे हा गड आहे. गडावरती जात असताना रस्ता चुकण्यासारखा आहे. पण तुम्ही एक ऑब्झर्व करू शकता की प्रत्येक गडावर जात असताना याची काही मार्किंग केलेले असतात. तुम्ही ते ॲरो बघू शकता. हे आपल्याला गाईड करतं की कुठल्या डायरेक्शनने जायचं आहे. आणि रस्ता चालत असताना नेहमी हे डायरेक्शन्स बघायचे. पर दगड एकावर एक रचलेले असतात, ते आहेत का बघायचे. त्याच्यावरून आपल्याला रस्ता सापडत असतो. हा बदलापूरवरून येताना आपल्याला हा रस्ता लागतो. आणि इकडे आपण वरती जाणार. आणि बरोबरच्या इकडे या साईडला हा पनवेलवरून येताना आपल्याला रस्ता लागतो.
ट्रेक स्टार्ट करून आम्हाला 1.5 तास झाला आहे. 1.5 तासानंतर आम्ही फर्स्ट ब्रेक घेतला आहे. सगळेजण आता थोडं इथे 15 मिनटं रिलॅक्स होणार आहेत. तुम्ही बघू शकता मागे मस्त नेचर आहे, सावली आहे इथे, त्यामुळे इथे सगळेजण थांबलेत. मस्त आणि थंड पाणी आहे. आता पावसाळा संपून झाले 2-3 महिने, तरी पण पाण्याचं हे झरा आहे आणि पाणी एकदम थंड आहे. वरती म्हणून तापलेलं आहे, बॉडी गरम आहे. थंड पाणी मारून घेताना मजा येते. गडाचा दरवाजा आहे, तुम्ही बघू शकता इथे फोर्टिफिकेशनचं थोडं हे दिसतं, अवशेष दिसतं. इथे बहुतेक दरवाजा असला पाहिजे. फायनली आपण आता केव्जवरती जवळ पोचलेलो आहे. वरती चढेपर्यंत फुल दमछाक झाली आहे. आता आपण सध्या केव्जमध्ये जाऊया आणि मग मी तुम्हाला पुढची स्टोरी सांगतो की आपला काय प्लॅन आहे तो. आता आपण प्लॅटूच्या इथे पोचलो आहे. हे आता तुम्ही बघू शकता एक केव्ज आहे. या केव्जमध्ये जवळजवळ 60 ते 70 लोक राहण्याची सोय आहे. इथे तुम्ही बघू शकता चूल पण पेटवलेली आहे. इथे जेवण बनवले काल रात्री आणि इथे ग्रुप आला होता. तर आता आपण इथे थांबलो आहे. आपला जो ग्रुप आपल्याबरोबर जे होते फ्रेंड्स
ते सगळे वरती ट्रेक करायला गेलेत, वरती क्लाइंब करायला. मी नाही गेलो आहे, कारण त्याचं कारण हे आहे, कारण मी इथे येईपर्यंत माझा पूर्ण स्टॅमिना डाऊन झाला होता, पूर्ण डिहायड्रेशन झालं आणि माझ्या दोन्ही पायामध्ये क्रॅम्प आले. त्यामुळे मला इथून पुढे वर जाण्याचं कॅपॅसिटी वाटलीच नाही. मी इथे येऊन सरळ रेस्ट केला आहे. पण आपल्याकडे काही ड्रोन शॉट्स आणि काही मस्त व्ह्यूज आहेत, त्यांनी माझ्या फ्रेंड्सने शूट केलेले आहेत, ते मी त्या ॲड करणार याच्या पुढे. तुम्ही नक्की बघा, ते काय मजा येत असेल त्याच्यामध्ये. आणि मी परत ट्रेक करणार आणि वर टॉपपर्यंत क्लाइंब करून जाणार आहे, हे मी ठरवलेलं आहे. पण आता तरी माझ्या कॅपॅसिटी नाही आहे, त्यामुळे मी इथेच रेस्ट करणार आहे सगळे ते वर जाऊन येईपर्यंत. आणि मग आपण खाली जायला त्या स्टार्ट करणार आहोत. मे 1656मध्ये शिवरायांनी कल्याण भिवंडी ते रायगडपर्यंतचा पूर्ण परिसर जिंकून घेतला. तेव्हा त्यामध्ये हा गडही मराठ्यांच्या ताब्यामध्ये आला. अल्प विस्तार, पाण्याची कमी साठवणूक, बांधकामाचा अभाव, मर्यादित लोकांची मुक्कामाची सोय, अतिशय अवघड वाट, हे सारे पाहता हा किल्ला नसून एक लष्करी चौकी असावी असे वाटते. गुहेच्या अलीकडेच एक पाण्याची टाकी आहे आणि गुहेच्या थोडेसे पुढे सुळक्याच्या पायथ्याला एक पाण्याची टाकी आहे. येथील पाणी खूप थंड आहे. कातळमाथ्याचा विस्तार व फक्त लांबी पुरताच आहे. सुळक्यावरून उगवतीला माथेरान, पेब, रबळची डोंगररांग इत्यादी दिसते. तर मावळातील भीमाशंकराचे पठार, सिद्धगड, गोरक्षगड, पेठचा किल्ला इतरही दिसतात. जवळजवळ 6:30-7 वाजले आणि पूर्ण जंगलातून ट्रेल असल्यामुळे थोडं जास्त भीती वाटत होती. त्यामुळे मी सजेस्ट करेन, जर तुम्ही ह्या गडावरती येणार असाल तर सकाळी जितकं लवकर तुम्हाला स्टार्ट करता येईल तेवढं लवकर ट्रेक स्टार्ट करा, जेणेकरून तुम्ही उजेड असतानाच खाली उतरून या.